आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं काय वाक्य आहे. ते म्हणाले आमच्या लोकांच्या अंगामध्ये म्हणे देवी येते, भूत येतात, सगळ्या गोष्टी होतात. काय वाक्य आहे त्यांचं, अप्रतिम वाक्य आहे. त्याचे बाबासाहेब म्हणतात ज्या दिवशी या देशातल्या या समाजाच्या अंगामध्ये शिवाजी नावाचं भूत येईल ना, त्या दिवशी अख्खं जग पादाक्रांत करून टाकू आपण. दिशा तुझीच गर्जना गर्जना भीमराया माझा भीमराया भारताचा पाया